आज आपण मस्तानी साडी शिकणार आहोत. फ्री साईज. सलवारची उंची 32 इंच घेणे. त्यानंतर सीटचा तिसरा भाग घेणे. आडव्या लाईनवरती पण तेच माप घेणे. तिथून 2 इंच आतमध्ये घेणे. तीच लाईन कमरेला जोडणे. पाव इंच क्रॉस घेऊन जे शेप देणे. बॉटमला 10 इंच घेणे आणि लाईन जोडणे. कमरेचा मध्य काढणे. इथे आपल्याला टक्स घ्यायचे आहे. दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घेणे. हे आपले 2 पायाचे 2 भाग तयार आहेत. दाखवल्याप्रमाणे पॅन्ट तयार करून घेणे. इथे आपण पदर घेणार आहे 90 इंचाचा. इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. त्याच लाईनच्या आतमध्ये 15 इंच घेऊन क्रॉसमध्ये लाईन जोडायची आहे. सीटचे निम्मे प्लस 3 इंच घेणे. तसेच नेसत्या पदरला पण तेच माप घेणे. आता आपण उंचीच्या मापात साडी कटिंग करून घ्यायची आहे. जी मध्ये साडी आहे त्याची निर्या करून घ्यायची आहे. या आपल्या निर्या झालेले आहेत. पदरच्या साईडला जी आपण क्रॉस लाईन घेतली होती त्या लाईनवरती 15 इंच पर्यंत छोटी छोटी प्लेट्स घेणे. नेसत्या पदरचा मध्य काढून 30 इंच करणे. दोन्ही साईडला 3-3 प्लेट्स घेणे.
नेसत्या पदरवरती तयार सलवार ठेवून शिवून घेणे. इथे साडी पलटून निऱ्यावरती ठेवणे. प्लेट्सवरती शिलाई करून घेणे. इथे आपल्याला अशा प्रकारे प्लेट्स बनवून घेणे. इथे आपण काष्टा घेणार आहोत.